Today I am going to teach sound of words म्हणजे शब्दांचे ध्वनी आवाज. आपण यापूर्वी वॉवेल्सचे ध्वनी बघितलेले आहे. आता आपण कॉन्सोनंटचे ध्वनी या ठिकाणी काय आहेत हे बघणार आहोत. म्हणजे तुम्हाला इंग्रजीचे शब्दांचं वाचन हे अतिशय अस्खलितपणे करता येईल. सी किंवा के म्हणजे क, के एच ख, जी ग, जी एच घ, सी एच च, सी डबल एच छ, जे ज, जे एच झ, टी आर त्र, टी ट, टी एच ठ, डी ड, डी एच ढ, एन न, टी ट, टी एच थ, डी द, डी एच ध. इथं ट ची लाईन आणि त ची लाईन याचे सेम ध्वनी आपल्याला पाहायला मिळतात. हे लक्षात ठेवायचं आहे. यन न, पी प, एफ फ, बी ब, बी एच भ, एम म. आता वायचा ध्वनी बघा. वाय य, आर र, एल ल, व्ही किंवा डब्ल्यू व, व, एस एच श, एस एच श, एस स, एच ह, एल ल. इथं ल आणि ळ चा ध्वनी एकच येतो. एल ल, एल ल. के एस एच क्ष, डी एन वाय ज्ञ, एस एच आर स्र. अशा प्रकारे तुम्ही हे कॉन्सोनंटचे ध्वनी आहेत हे तुम्ही वहीमध्ये लिहायचे आहे, वाचायचे आहे, पाठ करायचे आहे. म्हणजे तुम्हाला इंग्रजीचं जे शब्दांचं वाचन आहे हे अतिशय अस्खलितपणे येईल.